वेलकम टू स्टडी चॅलेंज चॅनल। या व्हिडिओमध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित भाषण सांगणार आहे। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया। आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय माझे वर्गमित्र, बाहेरगावातील पाहुणे व पालकवर्ग वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला हजर झालेले सभापती साहेब, ग्रामपंचायतीचे सरपंच साहेब, माझ्या शाळेतील शिक्षक वर्ग व बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती सांगणार आहे। ते तुम्ही ऐकून घ्या। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव भीमाबाई होते। बाबासाहेबांचा जन्म 14 तारखेला होणे व त्यांच्या वंशामध्ये 14वे पुत्र वडिलांना होणे ही एक मोठी आश्चर्याची व सहयोगाची गोष्ट आहे। जेव्हा ते शाळेत जाऊ लागले होते तेव्हा त्या शाळेतील विद्यार्थी त्यांच्यापासून दूर दूर बसायचे, कारण बाबासाहेब आंबेडकर हे महार जातीचे होते। अगोदर महार या जातीला शूद्र समजले जात होते। त्यांच्या अंगाला हात लागला तर ते पुन्हा आंघोळ करायचे, पण बाबासाहेबांनी ते निमूटपणे सहन केले। ब्राह्मण शिक्षक सुद्धा त्यांना शाळेत बसू देत नव्हते। ते शाळेच्या खिडकीजवळून मास्तर काय शिकवतात ते बघायचे व अभ्यास करायचे। त्यांनी आपल्या वडिलांना विचारले, आपल्या घरी रामायण ग्रंथ आहे, महाभारत आहे, तुम्ही ते वाचता। मग हे लोक विटाळ का म्हणतात? रामजीला प्रश्न पडला की पोराला कसे समजवावे? भीमराव आता हुशार झाला होता। मित्रांनो, एवढा अपमान त्यांनी सहन केला। पुढे ते 1907 मॅट्रिकची परीक्षा पास झाली। भीमराव तरुण झाले हे लक्षात येताच त्यांच्या वडिलांनी रमाबाई नावाच्या मुलीसोबत त्यांचा विवाह 1908 करून दिला। रमाबाई ह्या गरीब घराण्यातील होत्या। त्यांनी बाबासाहेबांच्या खांद्याला खांदा देऊन त्यांना शिक्षणात मदत केली। रमाबाईंना सोन्या चांदीची कधीच अपेक्षा नव्हती। आपल्या कपाळावरचं कुंकू हाच आपला दागिना असं त्या समजत होत्या। मित्रांनो, आपल्या देशात सर्वात जास्त शिक्षणाच्या पदव्या त्यांनी घेतल्या आहेत। शूद्रांना महाडच्या 14 तळ्याचे पाणी पिण्याची मनाई होती, परंतु बाबासाहेबांनी आंदोलन करून ते सर्वांसाठी खुले केले। भारताची न्यायव्यवस्था सुरळीत चालावी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस मेहनत घेऊन राज्यघटना लिहिली व भारतीय संविधानाची निर्मिती केली। शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मोलाचा महामंत्र त्यांनी दिला। मित्रांनो, बाबासाहेबांनी अशी प्रतिज्ञा केली की मी जरी हिंदू धर्मात जन्म घेतला तरी मी हिंदू धर्मात मरणार नाही। म्हणून त्यांनी 13 ऑक्टोबर येवले येथे धर्मांतराची घोषणा केली। नागपूरच्या दीक्षाभूमीवर लाखो लोकांच्या उपस्थितीत बौद्ध धर्माची दीक्षा ग्रहण केली। मित्रांनो, या देशातील समता, स्वतंत्रता व एकता टिकून राहावी म्हणून त्यांनी आंतरजातीय विवाह डॉक्टर सविता कबीर या ब्राह्मण मुलीशी केला। काही दिवसातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रकृती बिघडली व दिल्ली मध्ये 6 डिसेंबर 1956 ते आपल्याला कायमचे सोडून गेले। अशा प्रकारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अनंतात विलीन झाले। त्यांचे पार्थिव शरीर विशेष विमानाने मुंबईच्या दादर चौपाटीवर आणण्यात आले व अंतिम संस्कार बुद्ध रीतिरिवाजानुसार करण्यात आले। तेव्हापासून त्या भूमीला चैत्यभूमी असे नाव देण्यात आले। अशा या थोर मानवाला माझे कोटी कोटी प्रणाम। जय हिंद, जय भारत। मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्टडी चॅलेंज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत। थँक्यू।